नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. किराणी दुकाना उजो. शिरशी तालुक्याच्या बिसिलकोप्पात राघवेंद्र हेमगेल्या मालकीच्या किराणी दुकाना उजू लागलं. ही घटना दंपारा जेवणावेळार घडली. शॉर्ट सर्किट जाऊन दुकाना आशिल्ल्या त्याला उजू लागून दुकान जळून खाक झाले. या घटनेत हजारो रुपयाचे नुकसान झाले. हे सगळे पळून दुकानदार तेगेल्या डोळ्यातले दुःख थांबवू शकले ना. स्थानिक लोक दुकानातले काही सामान भायर काडच्याक यशस्वी झाले. अग्निशामक दलाच्या कर्मचारीन घटनास्थळार येऊन उजू निवळच्याक प्रयत्न केले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. राज्याच्या बऱ्याच जिल्ह्यात हवामानात बदल. हवामान खात्याचं सावधानतेचा इशारो. कारवार. राज्याच्या बेंगळूर ते बऱ्याच जिल्ह्यात पाऊस वाऱ्याचा जोर सुरू असून वारो जास्त प्रमाणात असून आज सुद्धा हवामानात बदल दिसून येता असे हवामान खात्यानं सावधानतेचा इशारो दिला. असानी वादळाची ही लक्षणं असून दक्षिण कन्नड, बಳ್ಳारी, चिಕ್ಕमंगळूर, चित्रदुर्ग, शिवमोगा, तुमकूर जिल्ह्यात अलर्ट घोषणा केला. उत्तर कन्नड जिल्ह्यात सुद्धा पावस आणि वाऱ्याचा खेळ सुरू असा. बऱ्याच भागात मोडाचे वातावरण असा असे हवामान खात्यामार्फत कळेला. श्री शैलम फ्यूल नावाचे नवीन पेट्रोल बंक कामगार मंत्री शिवराम हेब्बार हातीन उद्घाटन. मुनगोड. कामगार मंत्री शिवराम हेब्बार यांनी मुनगोड तालुक्याच्या टिबेटियन कॅम्प नंबर 6 लागी श्री शैलम फ्यूल नावाच्या नवीन पेट्रोल बंकाचे उद्घाटन करून शुभकामना दिली. यावेळार मंडळाध्यक्ष श्री नागभूषण हावणगी, जिल्हा पंचायत माजी सदस्य श्री LT पाटील, श्री रवी गौडा पाटील, स्थळी प्रमुख, पेट्रोल बंकाचे मालिक आणि ग्रामस्थ उपस्थित असले. IRB राष्ट्रीय महामार्गाचे आणि इतर रस्त्याचे काम ऑगस्ट पर्यंत पूर्ण करचे. आमदार रुपाली नाईक. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्याच्या व्याप्तीत राष्ट्रीय महामार्गाची कामगिरी संत गतीन सुरू आशिल्ल्यान ही कामगिरी जलद गतीन जावन सार्वजनिकाली समस्या पयस करू जाय म्हण कामगिरीचे IRB व्यवस्थापक तसेच राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्याबरोबर स्तर परीक्षण करून कारवारचे आमदार श्रीमती रुपाली नाईक यांनी महामार्गाची कामगिरी व्यवस्थित आणि बेगी करची ताकीद दिली.
कारवार तालुक्याच्या माजाळी, कारवार कोडीबाग खापरी देवस्थान, महामार्ग, फ्लायओव्हर चांद शहरात प्रवेश, टनल, बेणगा, अरगा, चेंडिया अशा व्याप्तीत रस्त्यावर पावसाचे उदाक रस्त्यावर न थांबता गटारापर्यंत व्यवस्थित व्हावून नसून पुढील पावसात उदाक रस्त्यावर थांबणे अशी व्यवस्था करची सूचना दिली. महामार्गाची कामगिरी जाताना सार्वजनिकांन आणि प्रशासनान बऱ्या रितीन सहकार्य केलं असा जाल्यार या सार्वजनिकांक त्रास जावं सारखी अर्धवट कामगिरी करनाकात. ऑगस्ट पर्यंत कारवार फ्लायओव्हर धन प्रत्येक कामगिरी पूर्ण जावू जाय आणि कारवार अंकोला क्षेत्राची महामार्गावेले सगळे रस्ते पूर्ण जावू जाय अशी तेमी सक्त ताकीद दिला. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारिकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. राज्याच्या शालेय विद्यार्थ्यांक मोफत सायकल, पुस्तक, गणवेश. मुख्यमंत्र्यालो भरवसो. कारवार राज्याच्या प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांक सायकल, पुस्तक आणि गणवेश दिवन शाळेत बरे असे वातावरण निर्माण करतले आणि सगळी शाळेत विद्यार्थ्यांक स्वागत करतले असे राज्याचे मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमी सांगले. मंडे आणि तुमकूर जिल्ह्याच्या प्रवास दौऱ्यावर वयचे पयलीं प्रसार माध्यमांकडे तेमी उलयताले. राज्यात आज 16 मेच्यान शाळेचो पुनरारंभ जाता. विद्यार्थ्याल्या भविष्याच्या दृष्टीन तेमगे शिक्षण मुख्य आसा. शालेय शिक्षणानच विद्यार्थ्यांचेर बरे शैक्षणिक परिणाम जातात. गेल्ल्या 2 शैक्षणिक वर्साक कोरोना महामारी लागून विद्यार्थ्याल्या शिक्षणाचेर समाधानकारक असे गुण मेळ्ळे नाशिल्ले, पण आता ते पयस वचून समाधानकारक असे शिक्षण मेळटले असे मुख्यमंत्री बोम्माई हेमी आनंद व्यक्त केलो. शाळेत मूलभूत सवलतीची अभिवृद्धीचेर भर दिवन सरकार शाळेची नवीन खोली, नवीन बांधकाम निर्माण, शाळा दुरुस्ती यासारखे अभिवृद्धीची कामां आणि सायकल, पाठ्यपुस्तक, गणवेश हे सगळे पुरवणी करूक सरकार सिद्ध आसा असे तेमी आश्वासन दिले. शाळेत बरेचसे वातावरण निर्माण करून विद्यार्थ्याले शिक्षण बऱ्या रितीन जावन तेमगेले जीवन सार्थक जावचे होच सरकाराचो संकल्प आसा अशें तेमी म्हणले. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत जाल्ले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.